गो, माका तू खूप आवडतस. माझ्या वांगडा लगीन करशीत? तुझ्यासाठी मी कायव करीन, अगदी कायव करतले. काय काय करतलं सांग ना. चंद्र हाडतलस की तारे तोडतलस? रे मुंबई करा, हे तुझे डायलॉग हे नाही चालूचे. अगो गो, माझं ऐकन तरी घे. चंद्र नाही हाडूचे, चढणीचे मासे हाडतले. तारे नाही तोडूचे, व्हाळात जाऊन तुझ्यासाठी कुर्ले पकडतले. आणि राहिलो प्रश्न मुंबईचो, तर रेल्वेची तिकिटा लागतात. मी कन्फर्म तिकिटा काढते. माझो मामा रेल्वेत हा. मिळाला उत्तर, मरांदे. हा, माका सांगलस, माझ्या बापाशी कधी सांगतलस? सांग सजना होशील का मीरा.